साताऱ्याच्या वाई तालुक्यातील बावधन येथील बगाड यात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवातच झाली आहे। काशीनाथाच्या नावानं चांगभलचा गजर करत हजारो भाविकांनी बगाडाचं दर्शन घेतलं। यंदाच्या वर्षी विठ्ठल कदम यांना बगाड्या होण्याचा मान मिळालाय। दरवर्षी फाल्गुन महिन्यात 3 दिवस ग्रामदैवत काळभैरवनाथाची यात्रा भरते। यात्रेत भैरवनाथाचा विवाह सोहळा, छबिना, बगाड, मिरवणूक असे कार्यक्रम पार पडतात। यात्रेचं वेगळेपण जर सांगायचं झालं तर या यात्रेसाठी अखंड हिंदुस्थानातून यात्रेकरू या यात्रेला भेट देत असतात। अगदीच रेकॉर्डली सांगायचं झालं तर कमीत कमी 400 ते 500 वर्षापासून अखंडितपणे सुरू असणारी ही बावधनची बगाड यात्रा आहे आणि प्रत्येक गोष्ट यामध्ये एक वेगळेपण जपणारी आहे। म्हणजे अगदीच नवसाचा बगाड्याबद्दल जर सांगायचं झालं तर एका माणसाच्या नवस्फूर्तीसाठी अख्खं गाव आपल्याला झटताना या बगाड यात्रेच्या निमित्तानं दिसतं।